Hello friends, welcome to our topic straight lines. This is our lecture number 7 of that topic. Myself, Mr. K.D.Aaglawne, welcomes you in that topic. Let us see our example. Find the equation of line passing through the point of intersection of the lines 4x plus 3y equals to 8 and x plus y equals to 1 and parallel to the line 5x minus 7y equals to 3. देताना आपल्याला जो क्वेश्चन दिलेला आहे, फाइंड द इक्वेशन ऑफ लाइन पासिंग थ्रू द पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ऑफ लाइन. म्हणजे पहिली लाईन जी आहे ती 4x प्लस 3y इक्वल्स टू 8 आणि सेकंड लाईन जी दिलेली आहे x प्लस वाय इक्वल्स टू 1, या दोन्ही लाईनचा जो पॉइंट ऑफ इंटरसेक्शन असणार आहे या पॉइंट मधून एक लाईन पास होते. म्हणजेच 4x प्लस 3y इक्वल्स टू 8 या लाईनचा आणि x प्लस वाय इक्वल्स टू 1 या लाईनचा जो पॉइंट ऑफ इंटरसेक्शन आहे या पॉइंट मधून जी लाईन पास होते त्या लाईनची आपल्याला इक्वेशन फाइंड आउट करायची आहे. म्हणजे रिक्वायर्ड लाईन ही आहे आणि या रिक्वायर्ड लाईनला एक दुसरी लाईन पॅरलल दिलेली आहे आणि त्या लाईनची इक्वेशन दिलेली आहे आपल्याला 5x मायनस 7y इक्वल्स टू 3. म्हणजे या दोन्ही लाईनच्या पॉइंट ऑफ इंटरसेक्शन मधून जी लाईन पास होते त्या लाईनला एक दुसरी लाईन पॅरलल आहे 5x मायनस 7y इक्वल्स टू 3 असं असेल तर पॉइंट ऑफ इंटरसेक्शन मधून पास होणाऱ्या या लाईनची इक्वेशन काय असेल. म्हणजे फर्स्ट काय करू शकतो आपण, या दोन्ही लाईन वरून आपण सॉल्व केल्यानंतर हा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन म्हणजे एक्स आणि वाय ची व्हॅल्यू फाइंड आउट करू शकतोय. म्हणजे पॉइंट भेटेल, हा पॉइंट भेटेल आणि दोन्ही लाईन एकमेकाला पॅरलल आहेत याचा अर्थ काय, दोघांचा स्लोप सेम असणार आहे. म्हणजे 5x मायनस 7y इक्वल्स टू 3 या लाईनचा जितका स्लोप असणार आहे तितकाच त्याला जी पॅरलल लाईन आहे म्हणजे रिक्वायर्ड लाईन त्याचा स्लोप असणार आहे. म्हणजे याचा स्लोप फाइंड आउट केला तर सेम रिक्वायर्ड लाईनचा स्लोप असणार आहे म्हणजे स्लोप भेटेल आणि हा पॉइंट फाइंड आउट केला तर बाय स्लोप पॉइंट फॉर्म्युला या लाईनचे आपण इक्वेशन फाइंड आउट करू शकतोय. फर्स्ट लेट अस सी, आपण या लाईनचा पॉइंट फाइंड आउट करतोय म्हणजे x ची व्हॅल्यू आणि y ची व्हॅल्यू. म्हणजे फर्स्ट दिलेली इक्वेशन 4x प्लस 3y इक्वल्स टू 8 इक्वेशन नंबर 1 कॉल केला. सेकंड इक्वेशन x प्लस वाय इक्वल्स टू 1 याला इक्वेशन नंबर 2 कॉल करतोय. आणि हे दोन्ही लाईन सॉल्व केले म्हणजे x आणि y च्या व्हॅल्यू फाइंड आउट केल्या तर पॉइंट भेटेल आपल्याला आणि त्याला आपण x1 y1 म्हणू शकतोय. फर्स्ट आयदर एक्सचा किंवा वायचा कोइफिशियंट आपण सेम करून घेऊया. म्हणजेच काय, इक्वेशन 2 ला 4 न मल्टिप्लाय करून घेतोय म्हणजे एक्सचा कोइफिशियंट सेम करून घेतोय. म्हणजे 4x प्लस 4y इक्वल्स टू 4 न मल्टिप्लाय केला याला इक्वेशन नंबर 3 म्हणतोय आपण. म्हणजे 4 ला x ला मल्टिप्लाय केला, 4 ला y न मल्टिप्लाय केला, 1 ला 4 न मल्टिप्लाय केला म्हणजे 4x प्लस 4y इक्वल्स टू 4 ही इक्वेशन नंबर 3 झाली. म्हणजे आता इक्वेशन नंबर 1 आणि इक्वेशन नंबर 3 इथं एक्सचा कोइफिशियंट सेम आहे म्हणजे दोघांची वजाबाकी केली तर एक्स कॅन्सल होऊन जाईल, y ची व्हॅल्यू भेटेल आपल्याला. म्हणजे इक्वेशन नंबर 1 मायनस इक्वेशन नंबर 3 करतोय आपण म्हणजे 4x मायनस 4x कॅन्सल होऊन जाईल, हा 3y मायनस 4y म्हणजे मायनस y, 8 मायनस 4 म्हणजे प्लस 4 मायनस एन इक्वेशनच्या अदर साईडला दिला तर y ची व्हॅल्यू जी आहे ती मायनस 4 भेटेल. ती व्हॅल्यू आयदर इक्वेशन 1, 2 किंवा 3 जी आपल्याला कन्व्हिनियंट आहे तिथं पुटअप करतोय आपण. y ची व्हॅल्यू मायनस 4 जी आहे ती इक्वेशन नंबर 2 ला पुटअप केली म्हणजे x आहे तसा, y ची व्हॅल्यू मायनस 4 इक्वल्स टू 1 आहे तसा. म्हणजे मायनस 4 इक्वेशनच्या त्या साईडला घेतला तर हा x ॲज इट इज इक्वल्स टू 1 आहे तसा, मायनस 4 अदर साईडला घेतला तर प्लस 4 होऊन जाईल. म्हणजेच x ची व्हॅल्यू जी आहे ती 5 भेटेल. म्हणजे हा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन भेटेल आपल्याला. x ची व्हॅल्यू 5 आणि y ची व्हॅल्यू जी आहे ती मायनस 4 हा आपला पॉइंट ऑफ इंटरसेक्शन झाला. म्हणजे पॉइंट आहे त्यामुळे आपण x ची व्हॅल्यू x1 म्हणतोय आणि y ची व्हॅल्यू जी आहे ती मायनस 4 त्याला y1 सपोज केला. म्हणजे x1 y1 हा पॉइंट भेटेल आपल्याला 5 मायनस 4. आता काय, या लाईनचा आपल्याला स्लोप फाइंड आउट करायचा आहे कारण दोन्ही लाईन पॅरलल आहेत म्हणजे दोघांचा स्लोप सेम असणार आहे. लेट अस सी 5x मायनस 7y इक्वल्स टू 3 ही लाईन सपोज करतोय
दिलेली लाईन फर्स्ट स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहिली, पहिला एक्सची टर्म, त्यानंतर वायची टर्म आणि प्लस 3 अदर साईडला आहे, इक्वेशनच्या या साईडला घेतला -3 इक्वल्स टू 0. स्टँडर्ड लाईनमध्ये स्टँडर्ड फॉर्ममध्ये लाईनला कन्वर्ट केला. तर दिलेली लाईन स्टँडर्ड फॉर्मबरोबर कम्पेअर करतोय, ax प्लस by प्लस c इक्वल्स टू 0. म्हणजे a ची व्हॅल्यू म्हणजे 5 आहे, b ची व्हॅल्यू म्हणजे -7 आणि c ची व्हॅल्यू म्हणजे -3. देअरफॉर स्लोप इक्वल्स टू -a/b. a ची व्हॅल्यू जी आहे ती 5 आणि b ची व्हॅल्यू जी आहे ती -7 पुटअप केला, देअरफॉर मायनस साइन कॅन्सल होऊन जाईल, देअरफॉर 5 डिवायडेड बाय 7 होऊन जाईल. म्हणजेच जी लाईन रिक्वायर्ड लाईनला पॅरलल आहे त्याचा स्लोप जो आहे तो 5/7, म्हणजेच रिक्वायर्ड लाईनचा स्लोप सुद्धा 5/7 असणार आहे, कारण दोन्ही लाईन एकमेकाला पॅरलल आहेत. म्हणजे याचा स्लोप 5/7 आणि पॉईंट जो आहे तो आपण फाइंड आउट केलेला आहे 5 - 4. देअरफॉर स्लोप माहित आहे, पॉईंट माहित आहे, देअरफॉर बाय स्लोप पॉईंट फॉर्म्युला आपण इक्वेशन फाइंड आउट करू शकतोय. देअरफॉर y - y1 इक्वल्स टू m इंटू ब्रॅकेट x - x1. y आहे तसा मायनस y1 ची व्हॅल्यू आपण फाइंड आउट केलेली आहे, m ची व्हॅल्यू आपण फाइंड आउट केली, पुटअप केली, x - x1 ची व्हॅल्यू सुद्धा आपण फाइंड आउट केलेली आहे, पुटअप केली. y मायनस मायनस प्लस होऊन जाईल, y + 4 इक्वल्स टू आहे तसा 5/7 इंटू ब्रॅकेट x - 5. डिवाइडचा 7 इक्वेशनच्या अदर साईडला गेला तर y + 4 ला मल्टिपल लाईल, इक्वल्स टू 5 इंटू ब्रॅकेट x - 5 आहे तसा. इथे काय करतोय, 7 दोन्ही टर्मला मल्टिप्लाय केला, 7 ला मल्टिप्लाय बाय y 7y आणि 7 मल्टिप्लाय बाय +4 दॅट इज +28 इक्वल टू 5 ला मल्टिप्लाय केला x न 5x, 5 ला मल्टिप्लाय बाय -5 म्हणजे -25. तर x ची टर्म प्लस इथे आहे, त्यामुळे या दोन्ही टर्म इक्वेशनच्या अदर साईडला घेतोय. 5x आहे तसा, 7y अदर साईडला घेतला तर मायनस होऊन जाईल, -25 ॲज इट इज, +28 अदर साईडला घेतला तर -28 होऊन जाईल, इक्वल टू 0 राहणार. देअरफॉर 5x - 7y आहे तसा आणि कॉन्स्टंट -25 आणि -28 दॅट इज -53 इक्वल टू 0, विच इज रिक्वायर्ड इक्वेशन ऑफ line. Thank you for watching this video. I hope that you enjoyed this. For more interesting videos of mathematics, don't forget to subscribe my channel. Thank you.